आज आपण मखमल या फुलझाडाविषयी माहिती पाहणार आहोत. मखमल हे झुडूपवर्गीय फुलझाड असून याला 5 महिन्यानंतर म्हणजेच मार्गशीर्ष महिन्यानंतर फुले बहरात येतात. मखमल आता दुर्मिळ झाली आहे. शेतकऱ्यांच्या शेतबांधावरून तिचं अस्तित्व संपलेलं आहे. मधमाशांसाठी गुलकंद जमा करण्यात या फुलझाडांचा फार उपयोग होतो. मखमलीची फुले हे झेंडूपेक्षा अधिक सुवासिक असतात. मात्र झेंडू हा मखमलीपेक्षा मोठा असतो आणि मखमलीची फुले त्यापेक्षा लहान असतात. झेंडूची फुले आणि मखमल यामध्ये बराचसा फरक आहे. मखमलीची फुले किमान 2-3 दिवस तरी सुकत नाहीत. मखमलीच्या फुलावर भुंग्यांची वर्दळ बहुसंख्येने असल्याने पिकाच्या उत्पन्नामध्ये वाढ होते. अशी ही बहुउपयोगी असलेली मखमल काळानुसार नाहीशी होत आहे. ती आपल्याला जोपासायला हवी, तरच आपण पर्यावरणासाठी काहीतरी करू शकू. अशी असंख्य नैसर्गिक व पारंपरिक फुलझाडे आपल्यातून नाहीशी होत आहेत, कारण आपण विदेशी फुलझाडांना जवळ केले आहे. आपल्याला आपली फुलझाडे जोपासायला हवीत. ही माहिती आपल्याला कशी वाटली ते नक्की कळवा आणि शेअर करा. धन्यवाद.